हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरि बोल. मंगलाचरण घेऊया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने गौरत्विषे नमः. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरे बोल. आजचा अध्याय 10वा आहे श्री भगवंतांचं ऐश्वर्य, ज्याच्यामधनं आपल्याला विस्तारपूर्वक आपण जाणून घेणार आहोत. आता मंगलाचरण घेतला आहे, कीर्तन झालेलं आहे. आपण आता भगवंतांना वंदन करूयात अध्यायाच्या आरंभी. तसेच आपले इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांची चरणी देखील नम्र वंदन करूयात. आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे असे श्री नामनिष्ठादास जे अध्यक्ष आहेत त्यांच्या चरणी देखील वंदन करूयात. आणि वर्गामध्ये उपस्थित साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्ण. हरे बोल. ज्याप्रमाणे बघा, आता आपण 9 अध्यायांपर्यंत आलेलो होतो आणि मग त्याच्यामध्ये परवाच्या 9व्या अध्यायामध्ये जो राजविद्या राजगुह्य योग सांगितला होता, मग तिथे भगवंतांनी अर्जुनाला तर काही गोष्टी सांगून दिल्या, आता पुन्हा त्याच का सांगत आहेत. ज्याप्रमाणे बघा, पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रमोंकार रुक्साम यजुरेव च. अर्थात या जगाला धारण करणारा, कर्मफल देणारा माता पिता आजोबा जाणण्यायोग्य पवित्र ओंकार, तसंच ऋग्वेद सामवेद आणि यजुर्वेद हे काय आहे, भगवंतच आहेत. त्याचप्रमाणे भरण पोषण करणारे, सर्वांचे स्वामी, शुभाशुभ पाहणारे, सर्वांचे निवासस्थान असणारे, शरण जाण्यायोगे अशा प्रकारे सर्वांच्या उत्पत्ती प्रलयाचं कारण आपण जाणलं होतं. त्याचप्रमाणे मग स्थितीला आधार, निधान आणि अविनाशी कारण देखील भगवंतच आहेत. हे सर्व भगवंतांचं वर्णन आपण 9व्या अध्यायात राजविद्या राजगुह्य योग मध्ये जाणून घेतलं. आता हे सर्व भगवंतांचं वर्णन सांगितल्यानंतर भगवंत परमवच्च म्हणजे अर्जुनाला पुन्हा काय इथे सांगतायत बरं, तर भगवंत म्हणतात की हे अर्जुना, तुम्हाला अत्यंत प्रिय आहेस, म्हणजे तुला देखील माझ्याविषयी प्रेम आहे आणि म्हणूनच मी तुझे हित चिंतितो. म्हणजे भगवंतांचं बघा, ज्यावेळी युद्धाच्या आरंभी भगवंतांनी एक निवड केला होता की भगवंतांचं सैन्य आणि स्वतः भगवंत श्रीकृष्ण यामध्ये अर्जुनाने भगवंतांनाच निवडलेलं होतं. आता स्वतः भगवंत त्याचे सारथी होते आणि आता रणांगणावर संभ्रमी गोंधळलेल्या अवस्थेमध्ये अर्जुनाने त्यांचं शिष्यत्व देखील पत्करलं होतं. आणि मग अशा प्रिय अर्जुनाला भगवंत आता त्यांचं स्वरूप इथे विस्तारपूर्वक सांगत आहेत. म्हणजे भगवंतांचं हे समग्र ऐश्वर्य. श्लोक क्रमांक 1 पठण करते. श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः
यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे हरे कृष्णा. ज्याप्रमाणे आता वर्णन केलं की भगवंतांना हा अर्जुन कसा प्रिय आहे, आणि ज्याप्रमाणे मग आता सारथी करता करता आणि अर्जुनाला कुठेतरी समजलं आहे की भगवंतच हे आहे, हा आपला जरी मित्र आहे, सखा आहे. उद्याच्या आपण विश्वरूप दर्शनामध्ये ते वर्णन पाहणार आहोत की कशा प्रकारे मग त्यांनी ते मान्य केलं की आतापर्यंत मी एक मित्र सखा या नात्याने तुम्हाला जाणत होतो, पण आता मला समजून आलंय की तुम्हीच ते परमतत्व आहात. आणि म्हणून मग इथे पुढचा श्लोक बघूया. न मे विदुसुरगणा प्रभवन्न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींना कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षीचे मूळ मीच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवंत इथे सांगतायत की माझे सुरगण म्हणजेच बघा साऱ्या देव देवतांना देखील माझ्याविषयी संपूर्ण ज्ञान नाही. माझी उत्पत्ती कशी झाली आहे याविषयी ते जाणत नाहीत. महर्षी सुद्धा मी कसा प्रकट होतो त्याविषयी अज्ञानीच आहेत. मग हे सर्व देवता महर्षी यांचा मी आदी आहे, म्हणजेच त्यांच्या आधीपासून मी आहे. तर मला ते कशा प्रकारे जाणू शकतील. यो मामजमनादींच वेत्ति लोकमहेश्वरम् असम्मूढः समर्थेषु सर्वपापैः प्रमुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व मनुष्यांमध्ये मोहरहित झालेला जो मनुष्य मला अजन्मा अनादी सर्व जगतांचा स्वामी म्हणून जाणतो, तोच केवळ सर्व पापापासून मुक्त होतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मग कोण जाणतं बरं. मुळात अजन्मा म्हणजे ज्यांचा कधी जन्मच झाला नाही ते कसे आहे, अजन्मा अनादी असा परमात्मा भगवंत श्री कृष्णाच्या रूपात अर्जुनाच्या समोर आहे. म्हणजे असं ईश्वर म्हणजे नियामक, म्हणजे हा संपूर्ण जो संसार आहे, हा प्रपंच आहे, याच्या नियंत्रणात चालतो तो भगवंत. आणि या संसारालाच आपण पूर्णपणे जाणू शकत नाही, तर त्याच्या नियामकाला जाणणं अतिशय कठीण आहे. मग अत्यंत ज्ञानी मनुष्यच मला या सृष्टीच्या नियामकाच्या रूपात जाणतो, आणि तोच सर्व पापांपासून मुक्त होतो. आणि भगवंत म्हणतायत, म्हणूनच हे अर्जुना तू मला पूर्णतः जाणून घे. आणि मग भगवंत आता आपलं सूक्ष्म रूप कसं आहे तर इथे सांगत आहेत 4 आणि 5 मध्ये. बुद्धिर्ज्ञानम सम्मोहः क्षमा सत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भयं च भयमेव च अहिंसा समता तुष्टिस्तपोदानं यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथक्विधाः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बुद्धी, ज्ञान, संशय आणि मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म, मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश आदी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झाले आहेत. हरे कृष्ण. आता बघा 4 आणि 5 मध्ये काय सांगितलं आहे. अतिशय सूक्ष्म रूपामध्ये म्हणजे भगवंतांविषयी विशेष ज्ञान जेव्हा आपण प्राप्त करतो तर ते खरं ज्ञान आहे, आणि खरं ज्ञान हे आपल्या अंतःकरणामध्येच असतं. त्याचप्रमाणे भाव देखील आपल्या अंतःकरणातच असतो. मग क्षमेचा भाव असतो, सत्याच्या मागे काय सत्य दडलं आहे हे जाणून घेण्याचा भाव असतो. दम म्हणजे इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याचा भाव. शम म्हणजे मनावर नियंत्रण ठेवण्याचा भाव आहे. हे सर्व आपल्या अंतःकरणामध्ये असतात. त्याचप्रमाणे बघा अहिंसा म्हणजेच काय, की दुसऱ्याला मानसिक शारीरिक वाचिक कष्ट पोहोचू नये असं वाटतं, कोणालाही दुखवू नये, त्याला अहिंसा म्हणतात. हे देखील काय आहे,
एक भावच आहे. आता समता म्हणजे सर्व प्राणी मात्रांमध्ये समदृष्टीने पाहणं हा समतेचा भाव आहे. तसंच तृप्तीचा भाव, त्याचप्रमाणे तप, दान, यश आणि अपयश या सर्व भाव स्वरूप गोष्टी आहेत. आता प्राणी मात्रांमध्ये हे सर्व भाव कसे निर्माण झाले? मग भगवंत म्हणतायत की हे सर्व भाव माझ्यापासूनच निर्माण झालेले आहेत आणि हे ज्ञानी पुरुष जाणू शकतो. आता पुढे जाऊन बघूया की मग ही सारी प्रजा कशी निर्माण झाली याविषयी भगवंत सांगतात. श्लोक क्रमांक 6 बघूया. महर्षयः सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाता येषां लोक इमाः प्रजाः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सप्तर्षी गण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनू म्हणजेच मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणून माझ्यापासून उत्पन्न होतात आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता इथे सृष्टीचं वर्णन की कशा प्रकारे मग हे सर्व भाव निर्माण झाले, मग ही सारी प्रजा कशी निर्माण झाली. आता भगवंत सांगतायत की सर्वप्रथम या परमात्म्यापासून मग सनत कुमार, सनक, सनंदन आणि सनातन भागवतम मध्ये आरंभी ही कथा येते आणि मग ते असे 4 कुमार निर्माण झाले आणि मग त्यानंतर मग अत्री, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, कश्यप, वसिष्ठ, विश्वामित्र हे 7 ऋषी सप्तर्षी निर्माण झाले आणि या सप्तर्षींपासून पुढे प्रजा निर्माण झाली. व त्यानंतर 14 मनू निर्माण झाले. प्रत्येक मनूचा एक कालखंड आहे. आता बघा सध्या वैवस्वत मन्वंतर आहे. अशा प्रकारे ही अतिशय प्राचीन कालगणना चालू आहे. ज्याप्रमाणे आता बघा एखादी बिल्डिंग, इमारत बांधताना आर्किटेक्ट असतो, मग त्याच्या मनात एखादा संकल्प, चित्र तो तयार करतो आणि त्यानुसार तो रेखाटन करतो आणि मग इमारतीचं बांधकाम सुरू होतं. त्याचप्रमाणे भगवंतांच्या मनात प्रथम संकल्प निर्माण झाला आणि मग एकोहम बहुश्याम म्हणजे त्यानंतर एक मोठा असा नाद झाला आणि विश्व निर्माण झालं. अशा प्रकारे ही विश्वाची निर्मिती सांगितली आहे. पुढे जाऊन बघूया. एतां विभूतिं योगैश्च मम यो वेत्ति तत्त्वतः सो विकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये होतो, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कशामध्ये संशय नाहीये? तर ही जी सारी सृष्टी सांगितली आहे तर ते भगवंतांचं ऐश्वर्य आहे आणि मग योग शक्तीने हा सारा संसार निर्माण झाला आहे आणि या सृष्टीमध्ये बघा आपली पृथ्वी ही एका बिंदू समान आहे म्हणजे तिचा सुद्धा आपण पूर्णतः शोध घेऊ शकत नाही. असे अनेक ग्रह, अनेक सूर्यमाला या ब्रह्मांडात आहे. ज्याप्रमाणे आपण बघा प्रार्थना करताना म्हणत असतो की अनंत कोटी ब्रह्मांड नायक, या ब्रह्मांडाचा जो नायक आहे ते अनंत कोटीने विस्तारलेला आहे. पुढे जाऊन बघूया. अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा एखाद्या बीजापासून वृक्ष तयार होतो त्याप्रमाणे भगवंतांपासून या विश्वाची उत्पत्ती झालेली आहे आणि त्याच्या शक्तीनेच या सृष्टीचं चक्र चालू आहे. म्हणजे निर्माण करणारा तोच आहे, धारण करणाराही तोच आहे आणि भरण पोषण करणाराही तोच आहे. हे जाणणं अतिशय महत्वपूर्ण आहे आणि मग हे जाणून घेतल्यावर मग त्याच्याविषयीची जी भक्ती आणि प्रेम निर्माण होतं त्यालाच ज्ञानोत्तर भक्ती असं म्हणतात. ज्याप्रमाणे आपण केवटाची कथा बघितली होती तर त्याची ती कशी ज्ञानोत्तर भक्ती आणि ही भक्तीचा सर्वश्रेष्ठ असा प्रकार मानलेला आहे. आणि भाव समन्वित ज्ञानी म्हणजे कोण की याच्यामध्ये यथार्थ शब्द या श्लोकामध्ये जो दिलेला आहे की ज्याच्याकडे
भावपूर्ण ज्ञान आहे. नुसतं ज्ञान असणं काही कामाचं नाही. त्यामध्ये जर भावच नसेल तर मग ते ज्ञान परिपूर्ण आहे. आणि भक्ती सहित ज्ञान असणं असा मनुष्य म्हणजे जो भगवंतांचं भजन करतो, कीर्तन करतो, तो भगवंतांशी एकरूप होऊन जातो. असे इथे भगवंतांनी सांगितलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 9. मच्चित्ता मद्गतः प्राणा बोधयन्तः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्णा. हरे कृष्णा. माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते. त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अत्यधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग अशा ज्ञानी लोकांचं चित्त कसं असतं? स्थिर असतं. ते सतत भगवंतांसोबतच असतात. केवळ चित्तच नाही तर त्यांचे प्राण देखील परमात्म्याचे झालेले असतात. मग असे लोक जेव्हा एकमेकांना भेटतात मग तेव्हा त्यांचा आनंद द्विगुणित होतो. मग ते केवळ माझ्याच गोष्टी म्हणजे भगवंतांच्याच गोष्टी करतात आणि तृप्त होतात. आणि मग त्यामध्येच रममाण असतात. आता आपण बघा, आपण देखील गीतेच्या अध्ययनामध्ये किती एकाग्र तल्लीन होऊन जातो, रममाण होऊन जातो, तेव्हा आपल्याला देखील आनंदाची अनुभूती होत असते. मग अशा भक्तांना भगवंत काय देतात बरं? तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता अशा भक्तांना भगवंत बुद्धी देतात, बुद्धियोग देतात, ज्यामुळे ते भगवंतांशी एकरूप होऊ शकतात. आणि अशा भक्तांना मग जे जे भेटेभूत ते ते मानी भगवंत असं होऊन जातं. आणि मग या सृष्टीमध्ये ते जे काही पाहतात त्यामध्ये त्यांना माझंच दर्शन होत असतं. त्यांच्या हृदयामध्ये प्रेम जागृत होत असतं. सतत भगवंतांचीच स्तुती गात असतात आणि बुद्धियोगाने ते भगवंतांशी एकाकार होऊन जातात. मग त्यामुळे इथे भगवंत म्हणतायत की हे अर्जुना, प्रथम ज्ञान प्राप्त करावे की प्रथम कर्म करावे असा तू विचार करू नकोस. हे सारे काय आहे? कुठेतरी उपाय आहे. तू मला जाणून घेशील तर आपोआप प्रेम जागृत होईल आणि अधिक तीव्रतेने तू माझं कार्य करू लागशील. आणि आता भगवंत कसे आहेत बघा, अतिशय विभू आहेत, सर्व व्यापक, सर्व शक्तिमान. आणि आपण कसे आहोत? एकदम सूक्ष्म एक कणामध्ये आहोत. आणि त्यामुळे भगवंत आपल्या सर्वांवरच, ज्याप्रमाणे 9व्या अध्यायात सांगितलं होतं की कोणताही कितीही पापी असला तरी सुद्धा तो मग स्त्री, वैश्य, चांडाळ अशा प्रकारे जे वर्गीकरण केलं, मग त्याच्यामध्ये जे पापींचं वर्णन केलं होतं की तो जो मला संपूर्ण अनन्य भावाने शरण आला तर मी त्याचा उद्धार करतोच करतो. म्हणजे भगवंत इतके उदार आहेत, दयाळू आहेत की ते आपल्यावरती कृपा करतच असतात. आणि मग अशा प्रकारे जर ज्ञानाने भक्ती आणि भक्तीने मग प्रेम निर्माण होतं आणि मग इथे जे काही कार्य आहे ते आपण आवडीने करू शकतो. हाच काय आहे? कर्मयोग सांगितला आहे. जगामध्ये बघा कोणीही कोणावर इतकं प्रेम करत नाही तेवढं भगवंत, केवळ ती माऊली ती आपल्यावर तेवढं प्रचंड प्रेम करत असते. श्लोक क्रमांक 11 बघूया. तेषामेवानुकंपार्थम् अहमज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता तेषामेवानुकंपार्थम म्हणजे अनुकंपा म्हणजे काय? कृपेचा भाव. म्हणजे अशा भक्तांवर मी कृपा करतो, मग त्यांच्या अंतरंगामध्ये राहून मी ज्ञानदीप प्रज्वलित करतो आणि अज्ञानाचा अंधकार दूर करतो. म्हणजे काय? तर त्यांच्यासाठी मी मशाल बनतो. अशा प्रकारे सर्वत्र असणारा परमात्मा आपल्या अंतरंगातच आहे. आणि मग ते आपल्या इतक्या जवळ असूनही आपण त्यांना ओळखत नाही आणि त्यांच्यावर प्रेम देखील करत नाही, कारण आपण त्यांना जाणतच नाही.
आपण या भौतिक जगतामध्ये सर्वांचा आधार, सर्वांवर प्रेम करतो, कुठेतरी प्रत्येक गोष्टीवर अपेक्षा ठेवतो. पण जे मुळात या भौतिक जगताच्याही परे आहे, ज्यांच्यामुळे आज आपले श्वास, सर्व क्रिया चालू आहे, तर त्यांना जाणून घेणं, त्यांच्यावर प्रेम करणं अतिशय इथे सांगून दिलं आहे, की अतिशय सुंदर पद्धतीने अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला सांगत आहेत. आणि मग भगवंतांनी सांगितलेल्या आता या सर्व गोष्टी अर्जुनाने तर ऐकल्या, आणि मग त्याच्या मनात आता इथे एक वेगळाच भाव निर्माण झाला. ज्याप्रमाणे बघा आपल्याला एखाद वेळेस जाणीव होती, की अरे आपल्यासाठी कोणीतरी इतकं करत आहे, इतकं प्रेम करत आहे, एवढ्या तळमळीने, तर तेव्हा आपण देखील ती आपली भावना कुठेतरी जागृत होते. आणि इथे तर साक्षात भगवंत, तर त्यांनी तर फक्त अनन्य भाव ठेवायला सांगितलं आहे, बाकी त्यांना आपल्याकडनं काहीही नको. आणि मग अशा प्रकारे जेव्हा अर्जुनाने हे सर्व ऐकलं, मग वेगळ्या प्रकारे भाव निर्माण झाला. मग एवढा वेळ तर तो आपला भाऊ, मित्र, सखा अशा नात्याने भगवंतांकडे पाहत होता. पण आता सांगितल्याप्रमाणे की हाच परमात्मा आहे, आणि ही खूण त्याला पटली, आणि आता तो भगवंतांची स्तुती करू लागला. श्लोक क्रमांक 12 आणि 13 मध्ये अर्जुनाने जे काही म्हटलं आहे ते पाहूया. अर्जुन उवाच परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वामृषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव प्रविशिमे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात. नाथ, असित, देवल आणि व्यास यांच्यासारख्या महर्षींनी तुमच्याबद्दलच्या त्या सत्याला पुष्टी दिली आहे, आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता भगवंतांचं समग्र ऐश्वर्य जाणून घेता घेता अर्जुनाला ही जाणीव झाली. आता अर्जुन भगवंतांना म्हणतोय की मी हे जाणलं काय, की आपण सामान्य नाहीत, आपणच परब्रह्म आहात, आणि मी तुमचं शिष्यत्व पत्करलेलं होतं, आणि इतका वेळ गुरूंच्या रूपात तर मी तुम्हालाच पाहत होतो. पण गुरु साक्षात परब्रह्म हे आत्ता कुठेतरी मला समजलं आहे. कृष्णं वंदे जगद्गुरुम. मग आपणच ते परमधाम आहात, जिथे सारा संसार विश्रांती घेतो, आणि आपणच पुरुष म्हणजे चैतन्य तत्व आहात. आणि हे चैतन्य तत्व देखील कसं आहे, शाश्वत आहे, ज्याचा कधीही व्यय होत नाही, जे कधीही नष्ट होत नाही. आपणच विभू आहात, या साऱ्या संसाराला आपणच व्यापून उरलेले आहात. विभू म्हणजे सांगितल्याप्रमाणे सर्व व्यापक, सर्व शक्तिमान. आणि मग पुढे काय म्हटलं आहे अर्जुनाने, की देवर्षी नारदांनी देखील आपलं जे वर्णन केलं आहे ते आम्ही ऐकलं. सारे ऋषीगण आणि ज्ञानी लोक आपल्याविषयी कथन करीत असतात, आणि आता तर प्रत्यक्ष आपण स्वतःविषयी सांगितलं आहे. आणि आता माझा हा दृढ विश्वास झाला आहे की हे सर्व सत्य आहे. अशा प्रकारे त्यांनी प्रार्थना स्तुती केलेली आहे. सर्वमेतत्कृतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवन् व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कृष्णा, तुम्ही जे सर्व मला सांगितले आहेत ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवन, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तिमत्व जाणू शकत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवंत श्रीकृष्ण जे अर्जुनाचे सखा, मित्र, बंधू होते, मग ते श्रेष्ठ आहेत हे अर्जुनाला माहित होतं, पण तरीही त्यांच्या खऱ्या स्वरूपाची ओळख अर्जुनाला आत्ता कुठेतरी पटली. आणि बघा पुढचा उद्याचा आपण 11वा अध्याय जेव्हा विश्वरूप दर्शन पाहणार आहोत, तर तेव्हा भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला विराट रूप दर्शन दिलं, तेव्हा या गोष्टीचं प्रत्यक्ष प्रमाण अर्जुनाला मिळालं. आणि म्हणूनच जोपर्यंत भगवंतांची कृपा होत नाही, तोपर्यंत भगवंतांना जाणणं कोणालाही शक्य नाही. ते जानई तेयू जानई, म्हणजे त्यांना भगवंतांना जाणू देतील, तेच त्यांना जाणतील. ही केवळ केवळ भगवंतांच्या कृपेनेच हे होऊ शकतं. आणि या गोष्टी आपण बघा निदान ऐकतो आहोत, वाचतो आहोत, समजून घेण्याचा प्रयास करत आहोत,
हीच आपल्यावर भगवंतांची मोठी कृपा आहे. आता अर्जुनाच्या मनात भगवंतांकडे अधिक गोष्टी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली. ज्या प्रकारे आपण देखील प्रत्येक अध्यायामध्ये जेव्हा रोज जॉईन करून ऐकत आहोत, अध्ययन चिंतन पाहत आहोत की कशा प्रकारे हे संवाद आहे, हे वर्णन आहे आणि भगवंतांनी हे शास्त्र वेदींमध्ये काय सांगितलं आहे, ही जिज्ञासा आपणही कुठेतरी पाहत आहोत. आणि मग आता पुढे बघूया श्लोक क्रमांक 15. स्वयमेवात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावनभूतेश देवदेव जगत्पते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे पुरुषोत्तम, हे भूतभावन, भूतेश, देवादिदेव, हे जगत तत्पते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता या सर्व जगामध्ये बघा कणाकणात व्याप्त असलेले हे परमतत्व जे भगवंतच आहे हे अर्जुनाला तर समजलं. जे भगवंतांचं कार्य करतात, त्यांचं चिंतन करतात, त्यांच्या हृदयात भगवंत ज्ञान प्रकट करतात हे त्याला जाणलं आहे. पण तरीही या विश्वात मध्ये आता परमात्म्याला, भगवंतांना कुठं आणि कसं पाहावं हा प्रश्न आता त्याच्या मनात आहे. आणि मग तो पुढील श्लोकात विचारत आहे. वक्तुर्मर्हस्य शेषेण दिव्यायात्मविभूतयः याभि याभिर्विभूतिर्भिर्लोकान् इमां स्वं व्याप्य तिष्ठसि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिले त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता सांगितल्याप्रमाणे इथे विभूती म्हणजे महात्म्य, विशेष अशी समृद्धी. म्हणजे परमात्मा बघा सर्व व्याप्त असला तरी देखील बघा आपण मंदिरामध्ये जातो का, तर तिथे आपण भगवंतांची विशेष प्रकारे अनुभूती करतो. म्हणजे ती भगवंतांची स्पंदनं आपल्याला विशेष प्रकारे जाणवतात. आता आजच्या टेक्नॉलॉजीच्या याच्यात उदाहरण द्यायचं झालं तर बघा वर्ल्ड वाईड वेब म्हणजे डब्ल्यू जे असतं ते सगळीकडे आहे. पण त्याला जोडण्यासाठी आपल्याला जे काही पीसी, कॉम्प्युटर, लॅपटॉप यासारखी जी काही उपकरणं लागतात त्याप्रमाणे ही मंदिरांची योजना असते. आणि मग भगवंतांच्या या विशेष समृद्धीचं, विशेष प्रभावाचं स्थान कुठलं आहे? मग या प्रश्नाचं उत्तर आता अर्जुन भगवंतांच्या मुखातून ऐकायला उत्सुक आहे. आता बघा ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या घरामध्ये पूजा घर असतं, देवघर असतं, पण आपण दिवसभर तिथे बसू शकतो का? नाही. पण दिवसभराच्या कामकाजासाठी आपल्याला कुठेतरी बाहेर जावंच लागतं. मग हे कार्य करत असताना आपण भगवंतांना आता नेहमी कुठे कुठे पाहू शकतो? हा प्रश्न अर्जुनाच्या मनात निर्माण झाला. आणि म्हणूनच मग ज्यांना पाहून आपल्याला भगवंतांची अनुभूती होईल अशी स्थानं कुठे आहेत, कोणती आहेत, हे इथे अर्जुन विचारत आहेत. आणि ज्याप्रमाणे बघा उदाहरणार्थ आता आपण गंगा स्नान केल्यानंतर आपल्याला वेगळीच अनुभूती मिळते. मग अशी काही स्थानं जाणण्यास अर्जुन उत्सुक आहे. आणि म्हणून पुढचा श्लोक आहे. कथं विद्यामहं योगिं त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे? हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी स्मरण करावे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मी आपलं चिंतन सतत कशा प्रकारे करू शकेन? मी आपल्याला नेहमीच पाहू आणि जाणू कसा शकेन? कोणकोणत्या भावाने मी आपलं चिंतन करू शकेल? असे प्रश्न आता अर्जुनाच्या मनात आहे. 7व्या अध्यायातही बघा भगवंतांनी काही विभूती सांगितल्या होत्या, पण इथेच त्याबद्दल विस्ताराने सांगण्याचा आग्रह कुठेतरी अर्जुन करत आहे. आता मग पुढील श्लोक बघूया. विस्तरे विस्तरेणात्मना विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूय कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्तारण
विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमय संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणजे ज्याप्रमाणे आपली योग शक्ती आणि विभूती पुन्हा विस्ताराने सांगा. का तर आपली अमृतमय वचन ऐकून माझी तृप्ती होत नाही. ऐकण्याची उत्कंठा वाढतच जाते. ज्याप्रमाणे या भगवंतांच्या लीला आहेत आणि मग त्या श्रवण केल्याने कधीच कंटाळा येत नाही. अनेक भगवंतांच्या अवतारांच्या लीलांची अनेक वर्ण आहेत. पुराणांमध्ये गतकाळातील जे इतिहास आहे यामध्ये भगवंतांच्या विविध अवतारांच्या लीलांचं वर्णन करण्यात येतं. आणि म्हणून मग असं नेहमी आपण जेव्हा श्रवण करतो, पठण करतो तेव्हा आपण नेहमीच प्रसन्न होतो. आणि म्हणून इथे अर्जुन म्हणत आहे की तुम्ही मला ते विस्ताराने सांगा. श्री भगवानुवाच हन्त ते कथयिष्यामि दिव्यायात्मविभूतयः प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ नास्त्यन्तं तो विस्तरस्य मे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्त्यांबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचेच मी कथन करीन, कारण हे अर्जुना, माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नास्त्यंतो विस्तरस्य मे म्हणजे अनेक आहे, अनेक प्रकारांमध्ये विभूतींना अंतच नाही. आणि म्हणून भगवंत कसे आहे, अनंत विभूतीने परिपूर्ण आहेत. पण त्याबद्दल सर्व सांगणं शक्य नसल्यामुळे भगवंत अर्जुनाला काही मुख्य ठराविक विभूतींबद्दल सांगायला आरंभ करत आहेत. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशय स्थितः अहमादिश्च मध्यैश्च भूतानामंत एव च. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मीच आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांच्या अंतःकरणात एकच आत्मतत्व असल्यामुळे आपलं सर्व सृष्टीशी नातं जडतं आणि ते दर्शन संतांना होत असतं. ज्याप्रमाणे आता मागील याच्यामध्ये म्हटल्याप्रमाणे जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. जो जो प्राणी दिसेल तो तो प्रत्यक्ष परमात्मा आहे असं समजावं, अशी संतांची वृत्ती असते. आणि महाराष्ट्रामध्ये बघा सावता माळी बऱ्याच जणांना माहित असेल तर ते असे थोर संत होऊन गेले. त्यांनी तर आपल्या मळ्यामध्ये विविध भाज्या पिकवून विकत असे. मग त्यावेळी ते काय म्हणायचे त्यांच्या अभंगामध्ये, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. म्हणजे कांदा मुळा या काही भाजी आहेत तर त्यामध्ये माझा विठ्ठल आहे. आणि अशी त्यांची वृत्ती होती. सर्व विश्वाची उत्पत्ती होणं, त्याची स्थिती आणि अंत देखील भगवंतच आहे असं भगवंत पुढे म्हणतात. म्हणूनच कोणाचा अंत होतो तेव्हा तो परमात्म्यात विलीन होतो असं आपण मानत असतो. पुढे बघूया. आदित्यानामहं विष्णुर्ज्योतिषां रविरंशुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आदित्यामध्ये विष्णू मी आहे, तेजस्व्यांमध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुत गुणांमध्ये मरीची मी आहे आणि नक्षत्रामध्ये चंद्रही मी आहे. हरे कृष्ण. आता विशेष विभूतींचं वर्णन चालू झालंय. मग आदितीच्या 12 पुत्रांपैकी मी विष्णू आहे. प्रकाश देणाऱ्या सर्व साधनांमध्ये सूर्य, मरुत गणांचं तेज मी आहे आणि सर्व नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. श्लोक क्रमांक 22. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इंद्रियाणां मनशश्चास्मि भूतानामस्मि चेतना. हरे कृष्णा. हरे कृष्णा. वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियामध्ये मन मी आहे आणि प्राणीमात्रांमधील चेतनाही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे बघा आता आई असते मग तिला आपल्या मुलाचं कल्याणच व्हावं असं वाटत असतं, त्याचप्रमाणे हे जे सर्व वेद आहेत ते आपल्या कल्याणासाठी आहेत आणि मग ती आपली माताच आहे. सर्व विश्वाला चालवण्यासाठी असलेले ते नियम आहेत. म्हणजे वेदा सर्व हितार्थाय.
वेद हे सर्वांच्या हितासाठी आहे. पण या सर्व वेदांमध्ये सामवेद ही भगवंतांची विभूती आहे असं भगवंत म्हणतात. तर सामवेद हा गायला जातो आणि ते गायन ऐकल्यावर वेगळ्याच प्रकारची अनुभूती येते. त्याचप्रमाणे मग देवांचा राजा इंद्र मी आहे. त्यानंतर भगवंत म्हणतात की पुढे मन ही देखील आपली विभूती आहे. म्हणजे आपले 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय यांच्यासह मन हे 11वं इंद्रिय आहे. आणि मग हे अतिशय सामर्थ्यशाली आहे. या मनाबद्दल असं म्हटल्याप्रमाणे मन ही भगवंतांचीच विभूती आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः. म्हणजेच मन काय, हे मनुष्याच्या बंधनाचं तसंच मोक्षाचं कारण आहे असं सांगितलेलं आहे. आणि मग भगवंतांपर्यंत पोहोचण्याचं साधन काय आहे, मनच आहे. संत कबीर एका दोह्यामध्ये म्हणतात की मन के हारे हार है, मन के जीते जीत. जर आपण मनानेच हार मानली तर आपली खरोखरच हार होते. आणि मनाने जर एखादी जिद्द पकडून जिंकण्याची इच्छा धरली तर आपण खरोखरच जिंकतो, यश प्राप्त करतो. म्हणूनच आत्मविश्वास हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि सर्व भूतमात्रांमध्ये असलेलं चैतन्य मी आहे असं या श्लोकात भगवंतांनी सांगितलं आहे. आणि मग विश्वाचा कारभार ज्या चैतन्यामुळे चालतो तो मीच आहे. म्हणूनच मग आता बघा, जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो मग त्यामधील चैतन्य तत्व निघून जातं, तेव्हा त्यामध्ये आता राम उरला नाही असं म्हटलं जातं. पुढे बघूया. रुद्राणां शङ्करश्चास्मि वित्तेषो यक्ष रक्षसाम् वसूनां पावकश्चास्मि मेरुः शिखरिणामहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व रुद्रांमध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसांमध्ये कुबेर मी आहे, वसूंमध्ये अग्नी मी आहे आणि सर्व पर्वतांमध्ये मेरूही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता या श्लोकात भगवंत काय म्हणतात, 11 रुद्रांपैकी शंकर ही माझी विभूती आहे. रुद्राणाम शंकरश्चास्मी. मग यक्ष, राक्षस, किन्नर यामध्ये धनाची देवता असलेला कुबेर ही माझी विभूती आहे. मग 8 वसूंमध्ये म्हणजे ऊर्जांमध्ये अग्नी ही माझी विभूती आहे. आणि अग्नी हा पावक म्हणजे पावन करणारा आहे. आता अग्नीला विश्वतो मुखम असं म्हटलं आहे. अग्नी हे भगवंतांचं मुख आहे. आणि अग्नीमध्ये दिलेली आहुती तो भगवंतांपर्यंत पोहोचवतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे मग सर्व शिखरांमध्ये मेरू शिखर ही विभूती आहे. मेरू हे हिमालयातील एका शिखराचं नाव आहे आणि तो पृथ्वीचा केंद्रबिंदू मानला जातो. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 24. पुरोधसाञ्च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानीनामहं स्कन्दः सरसामस्मि सागरः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचे जाण. सेनापतींमध्ये कार्तिकीय मी आहे आणि जलाशयामध्ये सागरही मी आहे. हरे कृष्णा. तर या श्लोकामध्ये भगवंत अजून सांगून देत आहेत, काय सांगत आहेत की पौरोहित्य करणाऱ्या म्हणजे महादेव पार्वतींच्या विवाहाचं पौरोहित्य करणारे बृहस्पती ही माझी विभूती आहे. त्याचप्रमाणे देवांचा सेनापती असलेला स्कंद सर्व सेनानींमध्ये भगवंतांची विभूती आहे. बघा, कुठल्याही सैनिकाकडे पाहून त्याचं शौर्य पाहून आपल्याला एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा जाणवत असते, अनुभूती येत असते. त्याचप्रमाणे सर्व जलाशयांमध्ये सागर हा कसा आहे, विशाल आणि खोल आहे. मग त्याच्या समोर उभं राहिलं तर आपल्याला भगवंतांच्या दर्शनाची अनुभूती होते. आणि म्हणूनच समुद्रासमोर उभं राहिल्यानंतर तो भगवंतांची विभूती आहे या भावनेने त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. श्लोक क्रमांक 25 घेऊया. महर्षीणां भृगुरहं गिरामस्मेकमक्षरम् यज्ञानाय जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. हरे कृष्णा. कृष्णा. महर्षींमध्ये भृगु मी आहे, ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे आणि अचल हृदयामध्ये हिमालय पर्वत मी आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व महर्षींमध्ये भृगु ऋषी व भृगु ऋषी भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळ या
तीनही काळांमध्ये घडलेल्या घटना पाहू शकत होते. आणि मग सर्व शब्दांमध्ये ज्याला अक्षर ब्रह्म म्हटलं जाते, असा ओंकार भगवंतांची विभूती आहे. यज्ञ हे अनेक प्रकारचे आहेत. भगवद्गीतेच्या बघा 4थ्या अध्यायामध्ये भगवंतांनी अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले होते. आणि मग त्या यज्ञांमध्ये जप यज्ञ, यज्ञानाम जप यज्ञोस्मी, अखंड चालू ठेवता येतो. भगवंतांचा जप करताना त्यांच्या प्राप्तीचा आनंद आपल्याला मिळतो. असा जप यज्ञ ही भगवंतांची विभूती आहे. त्याचप्रमाणे सर्व स्थिर गोष्टींमध्ये हिमालय विभूती आहे. आणि आणि दिव्य हिमालयाच्या सान्निध्यात आपल्याला ही विशेष अनुभूती येत असते. पुढे जाऊन बघूया. अश्वत्थ सर्व वृक्षाणां देवर्षीणां च नारदः गंधर्वाणां चित्ररथस् सिद्धानां कपिलो मुनिः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष आहे आणि सर्व देवर्षींमध्ये नारद मी आहे. गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे आणि सर्व सिद्ध पुरुषांमध्ये कपिल मुनीही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ म्हणजे पिंपळाचा वृक्ष ही भगवंतांची विभूती आहे. अश्वत्थ म्हणजे जो आज आहे तसा उद्या नाही, जो नित्य नूतन आहे. 15व्या अध्यायात आपण जेव्हा पाहणार आहोत तर मग या संसार वृक्षाला अश्वत्थ वृक्षाची उपमा दिलेली आहे. त्याचप्रमाणे देवर्षींमध्ये नारद आणि मग लोकांचे मनोरंजन करणाऱ्या गंधर्वांमध्ये चित्ररथ नावाचा गंधर्व ही देखील भगवंतांची विभूती आहे. आजच्या काळातही बघा सुंदर गायन करणाऱ्या अनेक गायकांना आपण पाहतो. आणि मग तेव्हा या विभूतीची अनुभूती होते. ज्याप्रमाणे सम्राज्ञी जी आदरणीय लता मंगेशकर जी म्हणजे यांच्या गाण्यांच्या स्वरामध्ये ही भगवंतांची विभूती आपल्याला नेहमीच जाणवते. आणि सर्व सिद्ध मुनींमध्ये कपिल मुनी मी आहे. अशा प्रकारे वर्णन आहे. पुढे जाऊन बघूया. उच्चैश्रव समश्वानां विद्धि मामृतोद्भवम् ऐरावतं गजेंद्राणां नराणां च नराधिपम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अमृत प्राप्तीकरिता केलेल्या समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या अश्वांमधील अश्व उच्छ्रवा मीच आहे. गजेंद्रामध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यामध्ये राजा मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता समुद्र मंथनाच्या वेळी बघा अनेक रत्नांबरोबर तसेच अमृताबरोबर निघाला उच्चैश्रवा नावाचा जो घोडा निघालेला. मग हा सर्व घोड्यांमध्ये माझी विभूती आहे असं भगवंत सांगतात. मग सध्याच्या काळात तर आपण बघा इतिहासामध्ये आपण जाणतो की कशा प्रकारे महाराणा प्रताप यांच्या चेतक घोड्याला आपण ते मानू शकतो की ज्याने काय केलेलं, स्वामींच्या स्वतःच्या राजासाठी आपल्या प्राणांचं कुठेतरी बलिदान दिलं होतं. म्हणजे याचं स्मारक आजही राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पुढे भगवंत काय म्हणतायत की समुद्र मंथनाच्या वेळी निघालेला आणि इंद्राचे वाहन असलेल्या ऐरावत नावाचा जो हत्ती आहे, मग हा सर्व हत्तींमध्ये माझी विभूती आहे. आजही बघा काही मंदिरांच्या इथे आपण पाहतो हत्ती असतात आणि मग त्यांची पूजा केली जाते. त्यांच्याकडे बघून आपल्याला भगवंतांच्या विभूतीची आठवण येते. अशा विभूतींचं उदाहरण इथे सर्व प्रकारे का बरं सांगितलं आहे की आता बघा एक मागे काही वर्षांपूर्वीचीच आहे ही घडलेली सत्य घटना आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये बघा एकदा एक हरणाचा बछडा शिरला. कुठून आला, काय आला, कसा आला, तो वारीमध्ये शिरला आणि अनेक किलोमीटर चालून तो पंढरपूर पर्यंत चालत गेला. तिथे त्याने दर्शन घेतलं. म्हणजे अशा प्रकारची जी काही उदाहरणं आजही सत्याचा कुठेतरी प्रत्यय येतो आणि मग त्याच्यामधनं आपण ते काय जाणायला हवं की आपल्याला या भगवंतांच्या विभूतींची अनुभूती येऊ शकते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, तर जिथे जिथे आपल्याला दिव्यत्व दिसतं तिथे तिथे भगवंतांची अनुभूती असते. म्हणजे आता सर्व चांगल्या गोष्टींमध्ये असलेला चांगुलपणा बघण्याचा दृष्टिकोन आपण ठेवायला पाहिजे. वाईट गोष्टींमध्ये सुद्धा चांगलं पाहणं ही गोष्ट साध्य करायला कठीण आहे, पण प्रयास मात्र
नक्कीच करायला हवा. आणि हेच आपल्याला इथे गीता शिकवत आहे, की दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. जिथे जिथे दिव्यत्व दिसेल तिथे तिथे आपण नतमस्तक झालं पाहिजे. मग भगवद्गीता बघा, हे सुद्धा भगवंतांचीच विभूती आहे आणि खरं तर भगवंतांचं रूपच आहे. आणि मग या भगवद्गीतेच्या आपल्या नित्य पठणाने, श्रवणाने, वाचनाने, अध्ययनाने आपल्याला देखील अशीच आनंदाची अनुभूती होते. आणि मग अशा प्रकारे आता पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 28 मध्ये. आयुधानामहं वज्रं धेनूनामस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कन्दर्पः सर्पाणामस्मि वासुकी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व आयुधांमध्ये वज्र मी आहे, गायींमध्ये सुरभी गाय मी आहे, प्रजोत्पादनास असणारा कामदेव मदन मी आहे आणि सर्पांमध्ये वासुकीही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इंद्राचे जे वज्र आहे, हे जे अस्त्र आहे, तर ते सर्व आयुधांमध्ये श्रेष्ठ आहे. मग समुद्र मंथनाच्या वेळी उत्पन्न झालेली कामधेनू, परवा आपण तिची कथा ऐकली होती, की ही देखील भगवंतांची विभूती आहे. सर्व प्राण्यांमध्ये गाय, गोमाता ही भगवंतांची विभूती आहे. मग या भावनेने आपण तिच्याकडे पाहिलं पाहिजे. विश्वाचं कार्य करण्यासाठी प्रजोत्पादन आवश्यक आहे आणि मग त्यासाठी कामदेव सुद्धा भगवंतांची विभूती सांगितलेली आहे. आणि मग सर्व सर्पांमध्ये वासुकी ही देखील भगवंतांची विभूती आहे. पुढे बघूया. अनंतश्चास्मि नागानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमा चास्मि यमः संयमतामहं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. नागांमध्ये अनंत मी आहे आणि जलचरांमध्ये मी वरुण आहे. पितरांमध्ये अर्यमा मी आहे आणि नियमन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा नियंत यमदेव मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सर्व नागांमध्ये अनंत नावाचा नाग हे माझं स्वरूप आहे. आणि मग सारे जे जलचर आहे, ज्यांच्याशिवाय राहू शकत नाही, त्या जलाचा अधिपती कोण आहे? वरुणदेव. ही देखील भगवंतांची विभूती आहे. त्याचप्रमाणे पितरांमध्ये आपण भगवंतांचं रूप पाहू शकतो. अर्यमा नावाचा जो पितर आहे, तर ती भगवंतांची विभूती आहे. पुढे ज्यांच्या आज्ञेशिवाय कोणीही सजीव जिवंत राहू शकत नाही, असा शासक असलेला यम ही भगवंतांची विभूती आहे. म्हणजे प्रत्यक्ष मृत्यू देवच जर भगवंतांची विभूती असेल, तर मग मृत्यूचं भय बाळगायचं आवश्यकता आहे का? नाही. आणि मग हेच तर आपल्याला भगवद्गीता शिकवत असते. पण बघा, भगवद्गीतेच्या आरतीमध्ये देखील म्हणतो ना, की भवभयहारिणी तारिणी परमानंदाप्रदा जय भगवत गीते. म्हणजेच या पृथ्वीवर असलेले सर्व प्रकारचं भय नष्ट करणारी अशी भगवद्गीता आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 30. प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणाञ्च मृगेन्द्रोऽहं वैनतेयश्च पक्षिणाम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. दैत्यांमध्ये भक्तराज प्रल्हाद मी आहे, दमन करण्यामध्ये काळ मी आहे, पशूंमध्ये सिंह मी आहे आणि पक्ष्यांमध्ये गरुडही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, दैत्यांमध्ये सुद्धा म्हणजे दैत्य कुळामध्ये भक्त प्रल्हादाच्या रूपाने भगवंतांची विभूती आहे. मग कालगणना ही सर्व प्रकारच्या गणनेमध्ये मोठी आहे. मग ती कधी सुरू झाली हे आपल्याला माहिती नाही. पुढे किती चालेल याची ही कल्पना नाही. म्हणूनच कालगणना हे देखील भगवंतांचं स्वरूप आहे. मग सर्व वनचरांचा राजा असलेला सिंह हा अतिशय ज्याप्रमाणे उन्मत्त झालेल्या हत्तीलाही सिंह गर्जना शांत करते. आणि मग भगवंतांचे वाहन, विष्णूंचे वाहन असलेला, पक्ष्यांमध्ये सर्व शक्तिमान असलेला गरुड हे देखील भगवंतांची विभूती सांगितलेली आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 31. पवनः पवनतामस्मि रामः शस्त्रभृतामहं झषाणां मकरश्चास्मि स्रोतसामस्मि जाह्नवी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पवित्र करणाऱ्यांमध्ये वायू मी आहे, शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये राम मी आहे,
मध्ये मकर मासा मी आहे आणि प्रवाही नद्यांमध्ये गंगा नदीही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पावन करणाऱ्या सर्व गोष्टींमध्ये पवन म्हणजे वायू ही भगवंतांची विभूती आहे. ज्याप्रमाणे स्वच्छ हवेचा झोत स्पर्शून गेल्यावर मग भगवंतांचा स्पर्श झाल्याप्रमाणे आपण आनंदित होतो, उत्साहित होतो. पुढे सांगितलं आहे की सर्व शस्त्रधारी लोकांमध्ये कोदंडधारी प्रभू श्रीराम ही भगवंतांची विभूती आहे. ज्याप्रमाणे बघा वनवासामध्ये गेल्यावर भगवंत श्रीरामांनी वल्कल धारण केली, पण क्षत्रियाची ओळख असलेल्या धनुष्याचा त्याग केला नाही. का तर धर्माचरण करणं म्हणजे काय हे जाणायचं असेल तर प्रभू श्रीरामांचं जीवन पाहिलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे मग रामो विग्रहवान धर्म म्हणजे राम हे धर्माचे मूर्तिमंत रूप आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे मग सर्व जलचरांमध्ये शक्तिवान असलेली मगर ही भगवंतांची विभूती सांगितलेली आहे. आणि मग नद्यांवर श्री भागीरथी गंगा आहे. पुढे बघूया. सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वाद प्रवदतामहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे अर्जुना, सर्व सृजनांचा अंत आणि मध्यही मीच आहे. सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे. तर्कशास्त्रींमध्ये निर्यातक सत्य मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सृष्टीचा बघा आदी अंत मध्य देखील भगवंत आहे. सर्व विद्यांमधील ब्रह्मविद्या आणि परस्पर वाद करणाऱ्यांमध्ये म्हणजे तत्व निर्णयासाठी केला जाणारा वाद, जो काही युक्तिवाद म्हटला जातो, तर तो केला जाणारा वाद कोण आहे? भगवंत आहे. अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वः सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालो धाताहं विश्वतो मुखः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. अक्षरांमध्ये अ अ अ कार मी आहे. समासांमध्ये द्वंद्व समास मी आहे. अविनाशी काळ मी आहे आणि सृष्टीकर्त्यांमध्ये ब्रह्मदेव सुद्धा मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी अक्षरातील अकार आणि समासांपैकी द्वंद्व, अक्षय काल म्हणजे कालाचाही महाकाल, तसेच सर्व बाजूंनी तोंडी असलेला विराट स्वरूप, सर्वांचे धारण पोषण करणाराही मीच आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 34. मृत्युः सर्वहरश्चाहम् उद्भवश्च भविष्यताम् कीर्तिः श्रीर्वाक्च नारीणाम् स्मृतिर्मेधा धृतिः क्षमा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्वहरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी आणि दृढता, क्षमा मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जगामध्ये बघा जन्म आणि मृत्यू या दोन शाश्वत गोष्टी आहेत. मनुष्याचे सर्वस्व हरण करणारा मृत्यू देखील भगवंतांचं स्वरूप आहे. तसंच नवीन जन्म हे देखील भगवंतांचं रूप आहे. तसंच भगवंत कीर्ती, संपत्ती, वाचा, स्मरण, बुद्धी, धैर्य आणि क्षमा आहेत. स्मरण आणि विस्मरण या दोन्ही जीवनात आवश्यक गोष्टी आहेत. म्हणजे आवश्यक त्या गोष्टींचं स्मरण ठेवणं, नको त्या गोष्टींचं विस्मरण अतिशय आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीसाठी बुद्धीची मदत होते. शौर्य आणि धैर्य या दोन्ही महत्वाच्या गोष्टी सांगितल्यात. संकटांचा सामना करण्यासाठी शौर्याची आवश्यकता असते. तसंच बघा संकट आल्यानंतर योग्य वेळ येईपर्यंत स्वतःला कुठेतरी रोखून थांबवून ठेवणं आणि नंतर योग्य वेळ आल्यावर त्याच्याशी सामना करणं, यासाठी धैर्याची देखील आवश्यकता असते. आता ज्याप्रमाणे बघा आठवत असेल इतिहासातील आपल्याला सर्वांना प्रसंग, की ज्या वेळेस वाटेमधील अनेक मंदिरं उद्ध्वस्त करीत अफजल खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला होता, अगदी त्यांनी तुळजाभवानीचं मंदिर देखील तोडलं होतं. त्यावेळी जे छत्रपती शिवाजी महाराज अतिशय चिंतित आणि क्रोधित देखील होते. आणि मग अफजल खानाचा पराभव करण्याचा निश्चय त्यांनी केलेला होता. पण तरीही त्याचा
कुठेतरी जो परिणाम पाहून तो पराभव करण्यासाठी मग ते योग्य वेळेची आणि ठिकाणाची वाट पाहत राहिले. आणि मग ती योग्य वेळ येताच त्यांनी अफजल खानाचा आणि त्याच्या सेनेचा पराभव केला. म्हणजे हे काय आहे? धैर्याचं लक्षण आहे. अशा प्रकारे इथे विभूती सांगितलेली आहे. आणि मग पुढे सांगितलं आहे की क्षमा. क्षमा कसं आहे? संतांचं लक्षण आहे. मग मनुष्याच्या बघा मोठमोठ्या पापांना ते क्षमा करतात आणि त्यांना महापातकातून बाहेर काढतात. आणि मग ही त्यांची क्षमता त्यांच्या क्षमाशीलतेमुळेच असते. आणि ही क्षमा भगवंतांचं काय आहे? साक्षात रूप आहे. पुढे जाऊन बघूया. श्लोक क्रमांक 35. बृहत् साम तथा साम्नां गायत्री छन्दसा महाम् मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सामवेदांमधील स्त्रोतांमध्ये बृहस्थासम मी आहे आणि छंदांमध्ये गायत्री मी आहे. मासांमध्ये मार्गशीर्ष म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर मी आहे आणि ऋतूंमध्ये वसंतही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर सर्व वेदांमध्ये भगवंत सामवेद आहेत हे त्यांनी म्हणजे याच अध्यायातील बघा आधीच्या श्लोकामध्ये जेव्हा आपण पाहिलं तेव्हा जाणून घेतलं. आणि मग या सामवेदामध्ये सुद्धा जो बृहत साम नावाचा जो ऋचा आहे त्यामध्ये भगवंत आहे. मग सर्व छंदांमध्ये गायत्री मंत्र ही भगवंतांची विभूती आहे. सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना मासाना मार्गशीर्षोहम ह भगवंतांचं रूप आहे. आपण जाणतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा एकादशी पडते मग तेव्हा ती गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. त्याचप्रमाणे बघा 6 ऋतूंमध्ये वसंत ऋतू हे भगवंतांचं रूप आहे. हा ऋतू कसा सर्वात सुंदर ऋतू आहे. आणि या ऋतूमध्ये सगळीकडे बघा रंगीत फुलं फुललेली असतात. आणि मग या सुवासिक फुलांच्या सुगंधाने पृथ्वी अतिशय भरून गेलेली असते. आणि म्हणून या ऋतूला कुसुमाकर म्हणतात. आणि हा ऋतू भगवंतांची विभूती आहे. मग या ऋतूत प्राप्त होणारा आनंद हा भगवंतांच्या सान्निध्यात असल्याच्या आनंदाप्रमाणे असतो. पुढे जाऊन बघूया. द्युतये छलयतामस्मि तेजस्तेजस्विनामहम् जयोऽस्मि व्यवसायोऽस्मि सत्वं सत्त्ववतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. फसविणाऱ्यांमध्येही द्यूत मी आहे आणि तेजस्व्यांमध्ये तेज मी आहे. विजय मी आहे. साहस आणि बलवानांची बलही मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कपट करणाऱ्या बघा अनेक गोष्टी आहेत आजकालच्या भौतिक जगतामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी पाहत असतो. आणि ते तर तेव्हा तर भगवंतांनी देखील अशा प्रकारे सर्वांचं ज्या कथांमधनं आपण पाहतो की कशा प्रकारे कपटी राजकारण वगैरे जे तेव्हा सुद्धा अनुभव घेतलेला. मग आता त्यापैकी मी द्यूत आहे असं भगवंत म्हणतात. का बरं म्हटलं आहे? मग द्यूत खेळल्यामुळे पांडवांच्या झालेल्या त्या बिकट अवस्थेची कुठेतरी जाणीव कुठेतरी ती आठवण भगवंत त्याला अर्जुनाला करून देत आहेत. आणि मग म्हणून इथे म्हटलं आहे द्युतय छलयतामस्मी. आणि मग पुढे आहे की ज्याच्या तेजामुळे इतरांचा प्रभाव पडत नाही अशा तेजस्वी पुरुषांचा प्रभाव हे माझं रूप आहे. म्हणजे या श्लोकात पुढे काय सांगितलं आहे अजून की जीवनामध्ये बघा ज्याला विजयी व्हावा असं वाटतं त्याने भगवंतांचा हात कधीही सोडता कामा नये. जयतु गीता वाङ्मयी कृष्णमूर्ती. म्हणजे भगवद्गीता ही कृष्णाची वाङ्मयीन मूर्ती आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच बघा आपण विजयी होण्यासाठी भगवद्गीतेची कास धरली पाहिजे. जिथे भगवद्गीता आहे तिथे पराभव होणं कधीही शक्य नाही. ज्याप्रमाणे आता मागच्या महिन्यात जे झालं होतं की कसं ते विमान कोसळलं कुठल्या त्या अहमदाबादला झालेली ती घटना. आणि तिथे इस्कॉनची भगवद्गीता जशी आहे तशी म्हणजे हे प्रमाण आहे. भगवंत सांगतायत की ज्याप्रमाणे जिथे भगवद्गीता आहे तिथे मी आहेच आहे. पुढे काय सांगितलं आहे की निश्चयी लोकांचा निश्चय मी आहे. आता बघा बऱ्याचदा आपण केलेला निश्चय तुटून जातो का? तर तो भगवंतांना बरून सोबत घेऊन केलेला नसतो. आणि मग भगवंतांच्या जर साथीने केलेला निश्चय मात्र कधीही तुटत नाही. भगवंत तो आपल्याकडून पूर्ण करून घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि मग सात्विक मनुष्याची सात्विकता
हे माझंच रूप आहे असं भगवंत इथे सांगतात. पुढे बघूया. वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनां वशुना कविः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. वंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवींमध्ये उष्णा मी आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता भगवंतांनी सांगितलंय वृष्णीवंशीयांमध्ये वासुदेव म्हणजे मी स्वतः तुझा मित्र, पांडवांमध्ये धनंजय म्हणजे कोण, तू अर्जुन, मुनींमध्ये वेदव्यास आणि कवींमध्ये शुक्राचार्य कवी ही मीच आहे. अशा प्रकारे इथे वर्णन आहे. दंडोदमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषताम् मौनैः चैवास्मि गुह्यानाय ज्ञानै ज्ञानवतामहम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अराजकतेचे दमन करणाऱ्या सर्व साधनांमध्ये दंड मी आहे आणि जे विजयेच्छू आहेत त्यांची नीती मी आहे. रहस्यांमधील मौन मी आहे आणि ज्ञानीजनांमध्ये ज्ञान मी आहे. हरे कृष्ण. आता बघा, दमन करणाऱ्यांमध्ये दंड म्हणजे दमन करण्याची जी शक्ती आहे ते भगवंत आहे. म्हणजे विजयाची इच्छा करणाऱ्याची नीती मी आहे आणि गुप्त ठेवण्यासारख्या भावांचा रक्षक मौन मी आहे. त्याचप्रमाणे ज्ञानवांचं तत्वज्ञान देखील मीच आहे. अशा या माझ्या विभूतींना अंत नाही आणि माझ्याशिवाय काहीही नाही. म्हणजे जे काही आहे तर ते साक्षात भगवंतच आहेत. पुढे जाऊन बघूया. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विना यस्त्यान्मया भूतैः चराचरम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. तस हे अर्जुना, संपूर्ण सृष्टीचे बीज मी आहे. कोणताही चराचर प्राणी माझ्या विना अस्तित्वात राहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर सर्व सृष्टीचं बीज भगवंत आहे. मग या श्लोकात भगवंत म्हणतायत की हा जो सर्व संसार आहे तर भगवंतांचं प्रकट रूप आहे. ज्याप्रमाणे आपण म्हटलं होतं की जो जो प्राणी दिसेल तो तो प्रत्यक्ष परमात्मा आहे असं समजावं. नान्तोऽस्ति मम दिव्यानां विभूतीनां परन्तप एष तुद्देशतः प्रोक्तो विभूतेर्विस्तरो मया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. हरे कृष्ण. भगवंतांच्या दिव्य विभूती बघा अनंत आहे. जिथे जिथे काही विशेषता आहे तिथे तिथे भगवंतांची विभूती आहे. मग सर्व चांगल्या गोष्टींमध्ये चांगुलपणा पाहणं हे या अध्यायातून आपण शिकलं पाहिजे. ज्याप्रमाणे मग चांगल्या गोष्टींमध्ये जे काही खास वैशिष्ट्य असतं ते भगवंतांचं रूप असतं. वाईट गोष्टींमध्ये चांगलं पाहणं ही पुढची पायरी आहे आणि हे भगवंतांनी 11व्या अध्यायात उद्या आपण जेव्हा बघणार आहोत तेव्हा तिथे सांगितलेलं आहे. आता मग यासाठी या संदर्भामध्ये महाभारतात एक कथा येते की जेव्हा बघा एकदा द्रोणाचार्यांनी युधिष्ठिर आणि दुर्योधनाला काय सांगितलेलं की दोघांना ज्याच्यामध्ये कुठलाही वाईट गुण नाही अशा एका चांगल्या व्यक्तीला तुम्ही घेऊन या. आता संध्याकाळपर्यंत दुर्योधन फिरत फिरत परत येतो आणि तो द्रोणाचार्यांना म्हणतो की मला अशी एकही व्यक्ती मिळाली नाही ती जी पूर्णपणे सद्गुणी आहे. प्रत्येकामध्येच काही ना काही वाईट गुण त्याला दिसले. आणि त्याच वेळी मग युधिष्ठिर परत येऊन म्हणतो की त्याला अशी एकही व्यक्ती मिळाली नाही की जी पूर्णपणे दुर्गुणी आहे. प्रत्येकामध्ये काही ना काही चांगले गुण होतेच होते. म्हणजे चांगुलपणा आणि वाईट गोष्टी या गोष्टी तर सर्वत्र असतातच. त्यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. आणि हा दृष्टिकोन आपल्याला इथे भगवद्गीता देते आहे. पुढे बघूया 41. यत् विभूतिं मत्सत्त्वं श्रीमदुर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजो वशं संभवम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता जिथे जिथे काही प्रभाव आहे, समृद्धी आहे, अलौकिकता आहे, विलक्षणता आहे, शक्ती दिसेल तिथे भगवंतांच्या
तेजाच्या अंशाची अभिव्यक्ती. तेजाच्या अंशाची अभिव्यक्ती म्हणजे काय? एका अंशाने, म्हणजे इतकं समग्र ऐश्वर्य जे विभूती योग मध्ये सांगितलं आहे विस्तारपूर्वक, तर त्याच्यामध्ये हे समग्र जे रूप आहे तर ते अतिशय जे आपल्या कल्पनेच्याही परे आहे. पण भगवंत इथे सांगतायत की केवळ एका अंशानेच तू जाणून घे. आणि मग अंतिम श्लोकामध्ये बघूया, अथवा बहुनैतेन किन्यातेन तवार्जुन वेष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परंतु हे या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंत हे सर्व विभूतीचं वर्णन सांगतात, सगळं ऐश्वर्य रूप वर्णन केलंय. आणि मग इथे भगवंत सांगतायत की या संपूर्ण संसाराला जो धारण करण्यासाठी भगवंतांचा केवळ एक अंश पुरेसा आहे. ज्याप्रमाणे बघा आता समुद्र आहे, अथांग समुद्र, त्यामधनं मग आपण एक बादलीभर पाणी जर बाहेर काढलं तर त्यामध्ये समुद्राला काही फरक पडतो का? नाही. त्याचप्रमाणे भगवंतांचा हा जो केवळ एक अंश आहे ही सृष्टी धारण करतो, आणि मग त्याने या परमात्म्यामध्ये काहीही बदल होत नाही. आणि म्हणूनच आपल्या आजूबाजूला जी काही विविधता आहे त्यामागील एकत्व आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि मग त्या विविधतेला न नाकारता सर्वांमध्ये असलेलं एकच तत्व आपण जाणलं पाहिजे. म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये काय आहे, जी विशेषता आहे, प्रत्येकामध्ये काही ना काही उत्तम गुण आहे, विलक्षणता आहे, आणि मग त्यामधनं ते जाणून घेतलं पाहिजे. आणि मग प्रत्येकामध्ये असलेलं वैशिष्ट्य जाणून हे वैशिष्ट्य त्या परमात्म्यामुळे आहे हे समजलं की त्याच्या समोर नतमस्तक व्हावं. आणि मग असं केल्याने काय होतं? कोणाविषयी मत्सर वाटत नाही, द्वेष वाटत नाही. आपल्या स्वतःमध्ये असलेली विशेषता सुद्धा त्या भगवंतांचंच रूप आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग असं केल्याने आपला अहंकार समाप्त होतो. तर संत तुकारामांनी बघा अतिशय सुंदर अभंग लिहिले होते. आणि मग इंद्रायणीच्या काही जे द्वेष्टी होते, मत्सरी होते, त्यांनी काय केले, त्यांची अभंग गाथा त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवून टाकले होते. आणि त्यानंतर देखील इंद्रायणीच्या काही 7 दिवसांमध्येच ते बुडाल्यानंतरही ते वरती तरून आले. आणि मग तेव्हा तुकाराम महाराजांनी काय सांगितलं की साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी शिकविता धनी वेगळाची. म्हणजे ज्याप्रमाणे बघा साळुंकी असते, अतिशय मंजूळ स्वरामध्ये बोलते, पण प्रत्यक्षात त्याच्या मागची शिकवण वेगळीच असते. म्हणजे भगवंतांनीच तिला ही वाणी प्रदान केलेली आहे. ज्याप्रमाणे तुकाराम संत किंवा अजून अनेक संतांना ज्याप्रमाणे तेव्हा जे काही परिस्थितींना तोंड द्यावं लागलं, तेव्हा सुद्धा त्यांनी त्याच्यामधनं भगवंतांची विशेष विभूती जाणून घेण्याचा प्रयास केला. आणि मग या विचारसरणीमुळे काय होतं की मत्सर अहंकार नाहीसा होऊ शकतो. प्रत्येकाची बघा विशिष्ट बुद्धी, शक्ती, ज्ञान, तप, तेज, वैशिष्ट्य हे त्या परमात्म्यामुळेच आहे हे लक्षात घेतलं तर कोणाबद्दलही मत्सर वाटणार नाही. अशा प्रकारे हा विभूती योग सांगण्याचा भगवंतांचा इथे हा जो यामधनं तात्पर्य सांगण्याचा हा प्रयास आहे की सर्वानुभूती भगवंत ज्या काही उच्चतम ज्या गोष्टी आहेत त्या जाणून घेणं आणि तिथे कुठेतरी नतमस्तक होणं. हा नम्र भाव असेल तर भगवंत आपल्याला प्राप्त होतातच. आणि मग इथे याची चिंतन सेवा विभूती योग आपण इथे काही अंशाने जाणून घेतली आहे. आणि मग हा प्रयास जो चिंतन सेवेद्वारे घेतला तर ते भगवंतांच्या चरणी अर्पण करूयात. इति 10मोऽध्यायः. हरे कृष्णा. हरि बोल.